मी रेकॉर्ड सुरू करते. आय एम एक्स्ट्रीमली सॉरी. मी रेकॉर्डिंग पण आपला अध्याय आत्ता सुरू होते. बरंचसं ज्ञान तुम्हाला आधी मिळालेलं आहे, त्यामुळे काळजी नसावी. मी पुन्हाही काही गोष्टींचा उल्लेख करीन आपल्या पुढचाही एक दोन आपल्या ह्याच्यामध्ये, कारण अजूनही काही भक्त कदाचित पुढे मागे जॉईन होतील आपल्या पुढच्या क्लासमध्ये, तर मी निश्चितच काही गोष्टींचा पुन्हा उल्लेख करेन. तर आता आपण सुरुवात करतोय ती पहिल्या श्लोकाला. मग बघा, पहिला श्लोक आपण थोडासा बघूया. आपण इथे बघूया पहिला श्लोक. धृतराष्ट्रवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किमकुर्वत संजय. हरे कृष्ण माताजी. संजना माताजी वाचाल ट्रान्सलेशन. माताजी मला दिसत नाहीये. अच्छा, आता दिसते? नाही माताजी. नाही, तुम्हाला स्क्रीन दिसतच नाहीये? सगळ्यांना दिसते स्क्रीन, पण ब्लर दिसते माताजी मला. हो, अच्छा, ब्लर दिसते. मग मला वाटतं तुमच्या कदाचित नेटवर्कचा काहीतरी प्रॉब्लेम असेल. इंटरनेट इश्यू. तुमचा आवाज पण मध्ये मला ब्रेक होत होता. हो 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 हो, अच्छा अच्छा, हरकत नाही माताजी. स्वाती माताजींना वाचायची इच्छा आहे? कोणालाही इच्छा असेल त्यांनी वाचावं, काही हरकत नाही. कोणाला वाचण्याची इच्छा आहे ट्रान्सलेशन? हरे कृष्णा. स्क्रीन येस, हरे कृष्णा. स्क्रीन दिसतीये माझी? पण इंग्लिशमध्ये सगळं ट्रान्सलेशन. ओके, आता मी 1 मिनिट, मी स्क्रीन पुन्हा शेअर करण्याचा प्रयत्न करते. 1 मिनिट. आता दिसतीये का? लोड होते माताजी. लोड होतंय? आता दिसतीये? आता दिसतीये? हो हो दिसते. ठीक आहे माताजी. अर्थ वाचू के तात्पर्य? अर्थ वाचा, तात्पर्यातलं लर लागलं तर मी तुम्हाला सांगते. हो हो चालेल माताजी. हरे कृष्ण. धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जसं मी म्हंटल की ज्या धृतराष्ट्रांच्या मनामध्ये कपट आहे, मग आपण पहिल्या अध्यायाला जाणताना 18 दिवसांच्या ह्याचा मी थोडासा उल्लेख करीन मधून मधून, कारण तिथे आपण फक्त काय बघितलं तर 3 जणांच्या प्रतिक्रिया आपण बघण्याचा प्रयत्न केला, आणि त्यातली पहिली प्रतिक्रिया ही धृतराष्ट्रांची होती. आणि म्हणून धृतराष्ट्र म्हणताय तिथे की या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा असणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केलं. हो, माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी का केला हा तुझा भाव? कारण मनात कपट आहे, मनात युद्ध व्हावं ही पूर्णपणे इच्छा आहे की माझ्याच मुलांनी राज्यावरती बसलं पाहिजे, सिंहासनावरती माझाच मुलगा बसला पाहिजे, अशी कुठेतरी मनामध्ये इच्छा, सुप्त इच्छा होती. आणि म्हणूनच, कारण जे जन्मांध असल्यामुळे धृतराष्ट्रांनी आपलं हे जे काही राज्य, त्यांना ते राज्य थोड्या दिवसांसाठी सांभाळायला दिलेलं असतं, परंतु ते मनाने मान्यच करत नसतात धृतराष्ट्र. आणि म्हणून जेव्हा ज्या पंडुपुत्रांना ते सांभाळतात, पण त्यांच्यामध्ये दुजाभाव करतात. हो, आणि तिथे आपल्याला दिसतंय की माझे आणि पांडूचे पुत्र, आणि म्हणूनच मग या पांडूच्या पुत्रांना त्यांनी वेगळं संबोधलेलं आहे. आणि म्हणून आपण कुठेतरी ते जे बघताना म्हणतोय की पुन्हा जेव्हा तुम्हाला मी थोडंसं कधी कधी मधून मला जायला लागेल, पण प्रयत्न हाच आहे की तुम्हाला थोडंसं अजून त्याविषयी जाणेल. तर आपण या स्लाइडमध्ये थोडं बघतोय की मग आपल्याला जे दिसतंय बघा की धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र, मग कशा प्रकारे की धर्मक्षेत्रासारखं पवित्र असं स्थान, आणि या पवित्र स्थानामध्ये कुरुक्षेत्र हे नाव आहे त्याचं, पण जिथे सर्व धार्मिक विधी आणि जिथे धर्मासाठी मग अधर्माविरुद्ध हे युद्ध पुकारलं गेलेलं आहे, आणि जे धर्माच्या बाजूनी केलं जात आहे, अशा धर्मक्षेत्राच्या ठिकाणी, मग या धर्मक्षेत्राच्या ठिकाणी आपल्याला जाणायचं आहे की हे युद्ध कौरव आणि पांडवांमध्ये होत आहे. पण इथे काय आपल्याला जाणायचंय तर या धृतराष्ट्राच्या मनातल्या भावना, आणि म्हणूनच मग याचा उल्लेख अशा प्रकारे केला गेलेला आहे की माझे आणि पांडूचे पुत्र, की माझ्या आणि पांडूच्या पुत्रांमध्ये नक्की काय, की हे काय चाललं आहे हा विचारायची का त्याला गरज पडली. कारण मग ज्या ठिकाणी युद्ध करायला, जसा एखादी ताट तुमच्या समोर आलं, एखादी जेवणाचं ताट आलं, तर माणूस जेवेलच ना. हो,
काय ते जेवणाच्या ठिकाणी काय गाणं गाईल का नाच करेल का काही नाही. मग हा संशय मनात आलाच का? कारण का आला? कारण जिथे भगवंत प्रत्यक्ष लॉर्ड कृष्णा जे तिथे भगवंत प्रत्यक्ष आहेत, जिथे वेदांचं आणि जिथे हे हे जिथे स्वर्गीय असं हे सुंदर पवित्र असं स्थान आहे. पांडव हे कुठेतरी दैवी आहेत आणि ते त्यांच्या फेवरमध्ये कारण अशा या दैवी पांडवांचं कुठेतरी जर त्यांचं मनपरिवर्तन झालं आणि जर त्यांनी जर कुठेतरी कन्व्हिन्स झाले आणि आम्हाला हे युद्ध नाही करायचं असं म्हणाले, तर काय होणार? आणि भीष्म आणि द्रोण यांच्यासारखे आपण म्हणतो थोर मान्यवर तिथे उपस्थित होते. अशा या जागेचं महात्म्य सांगितलेलं आहे. आणि अशा या म्हणून या 4 टप्प्यामध्ये आपण जाणलं, की म्हणून या धर्मक्षेत्राचं महात्म्य आहे आणि म्हणून धृतराष्ट्र इज फिअरफुल अबाउट द इन्फ्लुअन्स ऑफ होली प्लेस. कारण म्हणून धृतराष्ट्रांच्या मनामध्ये हा कुठेतरी मनामध्ये संशय आलेला आहे, की काय होणार आहे या ठिकाणी? आणि म्हणूनच अशा प्रकारे, की ज्या प्रकारे नॅचरल टेंडन्सी नॉट टू फाइट बॅटल मे नॉट टेक प्लेस, कॅनॉट सॅटिस्फाय सेल्फिश डिझायर टू रूल ओव्हर द किंगडम. मग असं त्यांच्या मनामध्ये आलं, की जर हे युद्धच झालं नाही तर काय होईल? की जर हे युद्ध झालं नाही तर त्यांच्या मनामध्ये ज्यांच्या स्वार्थी कुठेतरी भावना आहे, मग माझ्या पुत्रांना हे मिळेल की नाही? तर हे सगळं जाणण्याइतपत त्याचं मन किती साशंक दाखवलं आहे आणि म्हणून ज्या धृतराष्ट्राच्या मनामध्ये ही भावना निर्माण झालेली आहे. आणि म्हणून तो कुठेतरी या गोष्टीला जाणू इच्छितो. म्हणून तो संजयाला विचारतोय, की नक्की काय चाललंय त्या ठिकाणी? आणि म्हणूनच मग जो संजयाला ज्या गोष्टीचा विचारणा करतोय, कारण ज्याच्या मनामध्ये पूर्ण ज्याला वाटतंय, की मग हे युद्ध व्हावं आणि हे युद्ध होऊन त्याला माहिती आहे हो, परंतु त्याच धृतराष्ट्राला नक्की कल्पना आहे. कारण इथे आपण बघतोय, की ही अनालॉजी काय दिली आहे, की तिथेच आपल्याला सांगितलंय याच अध्यायामध्ये, की जसं भातशेती असते आणि त्या भातशेतीमध्ये जसं भाताबरोबर काही तृणही उखडलं जातं आणि म्हणूनच रिमूव्हिंग वीड्स फ्रॉम द पॅडी फील्ड सिमिलरली इरिलिजियस पीपल विल बी वाइप्ड आउट इन द बॅटल. आणि म्हणूनच अशा प्रकारे या सगळ्यांचा नाश होणार आहे. या फक्त दैवी अशा पांडवांचा इथे या पहिल्याच अध्यायामध्ये या सगळ्याची आपल्याला संकल्पना आली आहे आणि म्हणून 18 दिवसांच्या अध्ययन वर्गामध्ये आपण जाणलंय, की ही कारणं काय आहेत आणि त्या कारणांना आपण सखोलपणे जाणणार आहोत, की ज्यांना जिथे भगवंत प्रत्यक्ष ज्या ठिकाणी उपस्थित आहेत, तिथे निश्चितच धर्माचाच विजय होणार आहे हो. नीतीचाच विजय होणार आहे आणि ह्याची सगळी कल्पना असूनही त्या धृतराष्ट्राच्या मनामध्ये कपट आहे आणि ज्याला हे युद्ध व्हावं ही अगदी त्याची पूर्ण इच्छा आहे आणि म्हणून मग अशा प्रकारे या गोष्टीला जाणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग याने या मामका म्हणजे माझे पुत्र आणि पांडवांचे पुत्र याच्यामध्ये कुठेतरी दुजाभाव केलेला आहे. आणि पुढे जाताना मग आपल्याला याला जाणायचे कुठेतरी थोडेसे जे काही महत्वाचे मुद्दे आपल्याला जाणायचे आहेत. मग संजयाने सगळी कल्पना दिलेली की काय केलं या सगळ्यांनी याच कुरुक्षेत्रावरती नक्की हे काय करतात. हाऊ टू अंडरस्टँड श्रीमद भगवद्गीता धृतराष्ट्रास व्ह्यूअर रिगार्डिंग द धर्मक्षेत्रा धृतराष्ट्रा डिस्टिंग्विशेस पांडवास फ्रॉम कुरुज. मग हे याचे महत्वाचे मुद्दे आहेत आणि म्हणूनच मग भगवद्गीतेचं ज्ञान आपल्यापर्यंत का ही भगवद्गीता जाणून घ्यायची आहे. कारण जेव्हा आपल्याला पुढे जायचंय, हे युद्ध तर होणार आहे. मग या युद्धाच्या ठिकाणी या अर्जुनाच्या मनामधल्या भावना काय आहेत? धृतराष्ट्राच्या मनामध्ये काय आहे? आणि ॲट द सेम टाईम दुर्योधनाच्या मनामध्ये काय भावना आहेत? या सगळ्याला आपल्याला पहिल्या अध्यायामध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि म्हणून मग आपल्याला पुढे जाऊन आता या पुढच्या श्लोकांमध्ये जाणायचंय, की दुर्योधनाने काय तयारी केलीये. एकदा आता आपल्याला जाणलं, की धृतराष्ट्राच्या मनातले भाव आपण जाणले, की ज्याला हे युद्ध व्हावं ही याची अगदी प्रबळ इच्छा आहे हो, की हे युद्ध व्हावं आणि माझे पुत्र जिंकावे आणि ही त्याच्या मनातले कुठेतरी काल्पनिक हे हो. पण ज्या संजयला ही कल्पना आहे, की नक्की काय होणार आहे आणि ज्या पहिल्याच अध्यायात आपण जाणणार आहोत, की विजय हा नीतीचाच होणार आहे. पण आपल्याला दुसऱ्या श्लोकांपासून जाणायचंय, की मग संजय या सगळ्याचं वर्णन कसं करतोय आणि संजयाने दुर्योधनाच्या मनातले भाव कसे इथे व्यक्त केलेले आहेत आणि दुर्योधनाच्या मनामध्ये काय शंका येते आणि दुर्योधनाच्या मनामध्ये काय भावना आहे. मग जी आश्चर्ययुक्त भीती आपण बघितलेली आहे आणि ती आश्चर्यकारक भीती आपल्याला दुर्योधनाच्या मनामध्ये दिसते. आणि म्हणून मग आपल्याला धृतराष्ट्र पुढे आपल्याला संजय सांगतायत ते आपण थोडंसं मला बदलाबदली करायला लागेल, तर मला क्षमा करा. पण त्यानुसार आपण निदान मराठीमध्ये जे मला जाणायचंय,
मग पुढे जाताना आपण बघतोय, मी तात्पर्यामध्ये खूप याच्या शिरत नाही, कारण पहिल्याच अध्यायामध्ये आपण श्लोकाला आपण जाणलेलं आहे, मामकः पांडवाश्चैव. तर आता दुसऱ्या श्लोकापासून संजय म्हणतोय, संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजना माताजी वाचाल, दिसतंय का नाही दिसत आहे आता? हो. संजय म्हणाला, दिसतंय प्रभूजी? विजिबल आहे. मीच वाचून देतो. संजय म्हणाला, हे राजन, पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना पाहून दुर्योधन आचार्यांकडे गेले आणि त्यांनी पुढील प्रमाणे बोलण्यास आरंभ केला. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. तर आता आपण बघतोय, संजय यांनी सांगायला सुरुवात केली. ज्या धृतराष्ट्राने विचारणा केली आहे की काय करतायत नक्की. एकतर हे विचारण्याची गरजच नव्हती, कारण की त्याच्या मनामधली शंका केवळ आपल्याला दिसलेली आहे आणि मनामधलं द्वेष, कपट आणि या सगळ्या गोष्टींना आपण जाणण्याचा प्रयत्न केलाय. पण तरीही संजय एक प्रामाणिक सचिव आहे आणि संजय निश्चितच जी काही माहिती आहे ती आपल्या राजापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणून संजय सांगतायत की पांडुपुत्रांनी केलेली सैनिकांची व्यूहरचना. मग आता हे पांडुपुत्रांनी केलेली व्यूहरचना कमी आहे हो, सेना कमी आहे. पुढे जाऊन आपण या सेनेला पण बघणार आहोत. किती किती अक्षयोनी सेना पांडवांकडे होती, किती अक्षयोनी सेना कौरवांकडे होती. कारण कृष्णांची पण अक्षयोनी सेना ही सगळी कौरवांकडे गेलेली आहे. पांडवांकडे खूप कमी सेना होती. परंतु तरीही कशा प्रकारे ही व्यूहरचना केलेली आहे हे जाणून, हे बघून दुर्योधन हा आचार्यांकडे, कोणाकडे तर द्रोणाचार्यांकडे गेलाय. कारण बघा, कारण इथे आपल्याला दिसतंय की मग तात्पर्यामध्ये जर आपण जाणण्याचा प्रयत्न केला तर आपली मुलं ही आपल्याप्रमाणेच आध्यात्मिक ज्ञानाच्या बाबतीत अंध आहेत आणि जन्मापासून पुण्यवान असणाऱ्या पांडवांबरोबर आपल्या मुलांचा कधीच सलोखा होणार नाही याची त्या धृतराष्ट्राला खात्री होती. तरी सुद्धा तीर्थस्थळाच्या प्रभावाबद्दल त्याला शंका होती. कारण पांडव दैवी आहेत आणि ज्यांना पांडवांना ज्या धृतराष्ट्राने सांभाळलं आणि ज्यांनी लहानपणापासून ज्यांना जाणलं असे पांडव हे पुण्यवान, दैवी स्वभावाचे. त्यामुळे त्याला खात्री होती की आपले पुत्र काय आहेत आणि पांडव काय आहेत, पण तरीही सगळी द्वेष भावना. म्हणून धृतराष्ट्राने युद्धभूमीवरील परिस्थितीबद्दल केलेल्या रचनेबद्दल आता संजय राजाला माहिती देतोय आणि म्हणूनच यासाठी संजयाने राजाला माहिती पुरवली की दुर्योधनानं पांडवांचं सैन्यबळ पाहिलं. तात्काळ तो आपले सेनापती द्रोणाचार्य यांना वास्तुस्थितीची जाणीव करून देण्यासाठी गेला. आता काय आहे ही वास्तुस्थिती? तर ज्या द्रोणाचार्यांनी कौरव आणि पांडवांना दोघांनाही प्रशिक्षण दिलं, त्यांनी कधीच कोणामध्ये दुजाभाव केला नव्हता. कौरवांना जे शिकवलं तेच पांडवांना शिकवलं आणि तेच द्रुपद पुत्रालाही शिकवलं. आता कोण हे द्रुपद पुत्र? तर दृष्टद्युम्न. मग या द्रुपदाचं आणि द्रोणाचार्यांचं थोडं कुठेतरी त्यांच्यामध्ये बोलाचाली आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी वैर होतं थोडं. परंतु याचा परिणाम द्रोणाचार्यांच्या शिक्षणावर झालेला नव्हता. त्यांनी कुठल्याही प्रकारे आपल्या शिष्याला शिक्षण देण्यामध्ये, त्याला निपुण करण्यामध्ये कुठलीही कसर ठेवलेली नव्हती आणि म्हणून द्रोणाचार्यांनी तेवढ्याच पूर्णपणे दृष्टद्युम्नाला सुद्धा नैपुण केलेलं होतं आणि म्हणूनच या दृष्टद्युम्नाने पांडवांच्या सेनेची रचना केलेली होती आणि तीच रचना बघून दुर्योधन द्रोणाचार्यांकडे गेलेला आहे की बघा, तुम्ही जर ते केलं नसतं तर ती जाणीव आज तेवढी रचना हा सक्षमपणे करू शकला नसता. म्हणून या ठिकाणी जरी दुर्योधनाचा राजा म्हणून उल्लेख करण्यात आला असला तरी त्याला गंभीर परिस्थिती उद्भवल्यामुळे आपल्या सेनापतीकडे जावं लागलं. यावरून तो राजकारणी होण्यास पात्र होता हे कळून येते. पण जेव्हा त्याने पांडव सैन्याची व्यूहरचना पाहिली तेव्हा त्याने बाह्यात्कारी मुत्सद्देगिरीचे प्रदर्शन करून तो आपली भीती लपवू शकला नाही. कारण शेवटी राजा जरी असला तरी सेनापती हे प्रत्यक्ष द्रोणाचार्य आणि शेवटी ज्यांच्याकडूनच त्यांनी ज्ञान घेतलेलं होतं आणि म्हणूनच कुठेतरी राजकारण कुठेतरी सगळं कपटी वागणं हे सगळं दिसून येतंय. कारण जी रचना बघून मनामध्ये भीती निर्माण झाली हो की आपलं काय होईल मग. आणि म्हणून पुढे जाताना संजय सगळ्या गोष्टींचं आता कल्पना देतो. पश्यैतां पांडुपुत्राणाम आचार्य महती चमूम व्यूढां द्रुपद पुत्रेण तव शिष्येण धीमता.
हरे कृष्ण प्रभूजी, माताजी कोणीही वाचू शकता. माताजी वाचू? येस माताजी, वाचायचं वाचा. का हरे कोण? कृष्ण. ठीक आहे, चालेल. हरे कृष्ण. हे आचार्य, तुमचा बुद्धिमान शिष्य द्रुपद पुत्र याने कौशल्याने रचलेली ही विशाल पांडव सेना पहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा किती कपटी आणि म्हणजे मनात किती आरेरावीपणा हो. आणि म्हणूनच या आरेरावींनी द्रोणाचार्यांना याची पूर्ण जाणीव होती, तरी सुद्धा उदार ब्राह्मण या नात्याने त्यांनी आपल्याकडे लष्करी शिक्षण प्राप्त करण्यासाठी सोपवण्यात आलेल्या द्रुपद पुत्र धृष्टद्युम्नाला स्वतःकडील सर्व प्रकारच्या युद्धकला शिकवण्यात मुळीच कसर केली नाही. परंतु या सगळ्याचं काय वाटलं, तर त्या सगळ्याचा उहापोह कोणी केला? दुर्योधनाने केला. आणि म्हणूनच द्रोणाचार्यांनी युद्ध करतेवेळी कोणत्याही प्रकारची तडजोड न करता दक्ष राहावं, हे दुर्योधनाने त्यांची चूक लक्षात आणण्यासारखं त्यांना दर्शवलं. आणि यावरून त्याला हे देखील दाखवून द्यायचं होतं की पांडव हे द्रोणाचार्यांचे प्रिय शिष्य असल्यामुळे त्यांच्या विरुद्ध युद्ध करताना त्यांनी कोणत्याही प्रकारचा सौम्यपणा दाखवू नये. विशेषतः अर्जुन हा त्यांचा लाडका शिष्य होता. आणि म्हणून मग ते जर त्यांचा सौम्यपणा हा आमचा पराभव होण्यास कारणीभूत ठरू नये. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. येथे म्हणजे या सैन्यामध्ये भीम आणि अर्जुन यांच्या बरोबरीचे शूर आणि महान धनुर्धर आहेत. तसेच युयुधान, विराट आणि द्रुपद यांच्याप्रमाणे श्रेष्ठ योद्धे सुद्धा आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथपासून सुरुवात होते की कुठल्या कुठल्या सेनेमध्ये कोण आहेत. मग अनेक मोठे मोठे राजे, की बघा मग जिथे धर्माच्या बरोबर आहेत, अधर्माबरोबर पण आहेत, की ज्या दुर्योधनाला, की जिथे आपण बघतो की भीष्म पितामहांसारखे आणि द्रोणाचार्यांसारखे जे त्यांचे गुरु, त्यांच्याबद्दल का दुर्योधनाला खात्री वाटली? कारण त्याला कुठेतरी वाटलं की त्यांचा सौम्यपणा नडू नये. परंतु ज्या द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळेला त्याच्याच बाजूनी जे उभे राहिले आणि कुठेतरी मौन स्वरूपामध्ये त्यांनी दुर्योधनालाच पाठिंबा दिलेला आहे, त्याच जोरावर दुर्योधन आत्ताही हे म्हणू इच्छितो की आत्ताही ते माझ्याच बाजूने पूर्णपणे मलाच पूर्ण पाठिंबा देतील. आणि म्हणूनच मग त्या दुर्योधनाच्या मनात हा कुठेतरी खोटा अहंकार आणि ही खोटी त्याच्या मनामध्ये त्याला तो कॉन्फिडन्स, कुठेतरी हा विश्वास त्याच्या मनामध्ये असतो. पण जे भीष्म पितामह ज्यांना आपली नातवंड आहेत, हो सगळी त्यांची नातवंड आहेत, परंतु जिथे कुठेतरी राजा मानलेल्या, मग ज्या धृतराष्ट्र पुत्राला, ज्या दुर्योधनाला कुठेतरी राजा संबोधलेलं आहे, त्याच्या बाजूने उभं राहण्याच्या दृष्टीने त्या भीष्म पितामह कुठेतरी हेल्पलेस आहेत हो, अगतिक झालेले आहेत. पितामह भीष्म आणि द्रोणाचार्यांसारखे गुरु अगतिक झालेले आहेत, ज्यांना खाली मान घालून इलाज नव्हता. ज्या सभेमध्ये सुद्धा, भर सभेमध्ये जिथे कुठेतरी, जिथे ज्या युधिष्ठिराने आपल्या भावांसह आपल्या पत्नीला सुद्धा डावाला लावलं होतं, आणि तिथल्या या सगळ्या गोष्टीला कुठेतरी मौन स्वरूपामध्ये या या मोठमोठ्या योद्ध्यांनी आणि या महान अशा व्यक्तींनी कुठेतरी मौन स्वरूपात पाठिंबा दर्शवला. ही कुठेतरी दुर्योधनाच्या मनामध्ये भावना. परंतु त्याच्याच बरोबर त्याला जाणीव तितकीच होती हो, की भीमासारखा हा योद्धा इतका बलशाली आहे की त्याचा पराभव हा भीमाकडूनच होईल. आणि म्हणूनच त्याला भीम आणि अर्जुन यांच्या शक्तीची पुरेपूर जाणीव होती. आणि अशा प्रकारे पुढे जाऊन मी सगळ्या श्लोकांचं नाही, तर आपण थोडंसं ट्रान्सलेशन, की कशा प्रकारे मग आपण जाणतो आहोत की निरनिराळे योद्धे, मग ज्यांच्यामध्ये चेकितान आहे, काशीराज, पुरुजी, दुष्टकेतू, कुंतीभोज, शैब्य यासारखे योद्धे आहेत, की बलशाली योद्धे आहेत. मग जिथे पराक्रमी युद्धामन्यू, अत्यंत बलशाली असं युक्तमौजा, सुभद्रा पुत्र, द्रौपदीचे पुत्र, हे कुठेतरी धर्माच्या बाजूनी आहेत, हे पांडवांच्या बाजूनी आहेत. आणि अशा प्रकारे मग या सगळ्यांचं नेतृत्व करणारी, की मग या सगळ्यांविषयी जाणणं, म्हणूनच या सगळ्या 1 ते 1.27 मध्ये फक्त सेनेविषयी आपण जाणतोय. मग ही सेना नक्की कशा प्रकारे सक्षम आहे, आणि म्हणूनच अशा प्रकारे सर्व वर्णन त्यांना सांगितलं जातं आहे. वाचाल माताजी. हरे कृष्ण. 7व्या श्लोकाचं ट्रान्सलेशन वाचाल. मी स्लाइड वर केली आहे. अच्छा, 1 मिनिट. आता दिसतंय? हॅलो. नाही, तुमचा आवाज थोडा हो ब्रेक हो, होतोय. दिसतंय माताजी. हो, दिसतंय. हा, ठीक. हे ब्राह्मण श्रेष्ठ, तुमच्या माहिती असतात
हे ब्राह्मणश्रेष्ठ, तुमच्या माहिती करता माझ्या सैन्याचे नेतृत्व करण्यासाठी विशेष पात्र असणाऱ्या सेनाधिकाऱ्यांविषयी मी तुम्हाला सांगतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. येस, हरे कृष्ण माताजी, माताजी. विजय प्रभूजींना श्लोक वाचायची इच्छा आहे, तर त्यांना नक्की आपण श्लोक नक्की वाचायला दिला नक्की तर नक्की अगदी जरूर अगदी त्यांनी जरूर त्यांनी ग्रुपवर श्लोक ग्रुपवर वाचावे. text केलं. चालेल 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 अगदी नक्की. विजय प्रभूजी वाचू शकता तुम्ही, 7व्या श्लोकापासून सुरुवात केली तरी चालेल. ओके, कंटिन्यू करतो. अस्माका तु विशिष्टा येदे ताती बोधा द्विजोत्तम नायका मम सैन्यस संतार्थ त्राणबी भीमते. तान ब्रवीमी ते कुठेतरी त्याच्यावर आघात करा प्रभूजी. म्हणजे थोडंसं मी सांगेन, हरकत नाहीये ना तुमची काही? हो, जिथे नाही योग्य. उलटा Yes. संस्कृत चांगलंच आहे शिकण्याकरता आणि तेवढे नाही नाही नक्की तुमचा प्रयत्न खूप खूप म्हणजे नक्कीच खूप चांगला प्रयत्न आहे आणि त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. फक्त तुम्हाला काही ठिकाणी मी सांगेन, म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या उच्चारांमध्ये ते हा. बदल घडवून आणू शकता. नक्की. तर आपण काही श्लोक मधले आपण ओमिट करूया. मी जो श्लोक वाचायचा आहे तो प्रभूजी नक्की तुम्हाला सांगते, कारण बाकी ह्या श्लोकांमध्ये सगळ्या फक्त नावं दिलेली आहेत आणि आपण सेनेविषयी जाणतो आहोत. तर कशा प्रकारे ही सगळी सेना आहे आणि धर्माच्या बाजूने आणि अधर्माच्या बाजूने असणारे हे सगळे राजे कुठल्या कुठल्या राजांचं आणि कशा प्रकारे हे सक्षम आणि असे हे सामर्थ्यवान राजे. मग येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण, भूरिश्रवा नावाचा सोमदत्त पुत्र अशा युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. मग कशा प्रकारे की कौरवांमध्ये सुद्धा असे योद्धे आहेत की ज्या प्रकारे जे नेहमी विजयी ठरणारे असे योद्धे आहेत की जे दुर्योधनाच्या बाजूने उभे आहेत, जे अधर्माच्या बाजूने उभे आहेत. कारण जसं आपण बघितलं की दुर्योधन विनाशकाले विपरीत बुद्धी, तसे ज्या ज्या ज्यांना दुर्योधनाला पाठिंबा देणारे असे हे सगळे राजे सुद्धा अधर्माच्या बाजूनेच कुठेतरी उभे आहेत. वाचा प्रभूजी. हरे कृष्ण. अन्येच बहु अन्ययेचे बहव्य क्षुरा मर्दते तत्त्वजीविता नाना शस्त्र प्रहरणा सर्वे युद्ध विशारदा. विशारदः. हरे कृष्ण माताजी. वाचाल भाषांतर वाचाल माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुणाला वाचायचं इच्छा आहे नक्की वाचा. मी वाचू? वाचा माताजी, वाचा वाचा नक्की वाचा. माझ्यासाठी स्वतःच्या जीवनाचा त्याग करण्यास सदैव तत्पर असलेले अनेक शूरवीर येथे आहेत. ते सर्व विविध प्रकारच्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धकलेत निपुण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आपण बघतोय की कशा प्रकारे त्यक्त जीविता, आता हा शब्द याच्यामध्ये आलेला आहे आणि म्हणूनच जयंद्रथ, कृतवर्मा, शल्य यासारख्या इतर योद्ध्यांविषयी सांगावयाचं झाल्यास ते सर्वजण दुर्योधनासाठी आपले जीवन देण्यास तयार झाले. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर सर्वजण पापी दुर्योधनाच्या पक्षाला मिळाल्याने कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर या सर्वांचा मृत्यू अटळ आहे. वर दिलेल्या आपल्या मित्रांच्या एकत्रित सामर्थ्यावरून दुर्योधनाला मात्र आपल्या विजयाबद्दल पूर्ण खात्री होती. किती किती भ्रमामध्ये जगत होता बघा दुर्योधन. आणि म्हणूनच त्यक्त जीविता या गोष्टीला आपण कुठेतरी पुढे जाऊन पण त्याचा उल्लेख जाणणार आहोत की की आपलं जीवनही समर्पित करणारे हे राजे, की हे अतिशय बलशाली योद्धे आणि म्हणूनच यांच्या जीवावर दुर्योधन कुठेतरी म्हणतोय, पण हे हे अधर्माच्या बाजूनी आहेत आणि म्हणून कुठेतरी यांचा मृत्यू हा अटळ आहे हे जाणतायत, परंतु दुर्योधन मात्र त्या कुठेतरी भ्रमामध्ये आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंत कशा प्रकारे या भगवंतांचे अजून याच्यामध्ये कुठलाच उल्लेख नाही, परंतु ज्या प्रकारे संजयाने ही माहिती दिलेली आहे आणि कशा प्रकारे या योद्ध्यांबद्दल सगळी माहिती सांगितली जाते की जे कोणी योद्धे आहेत हे बलशाली योद्धे, जे धर्माच्या बाजूनी पण आहेत आणि अधर्माच्या बाजूनी पण आहेत आणि या अधर्माच्या बाजूनी असलेल्या योद्ध्यांच्या जीवावरच कुठेतरी दुर्योधन ती खोटी प्रतिष्ठा आणि तो खोटा आत्मविश्वास दर्शवतो. वाचा प्रभूजी. अपर्याप्तम तदस्माकम. अपर्याप्तं तदस्माकं बल भीष्मभिरीक्षितम् पर्याप्तत्विद विदमे तेषाम. बल भीमाभिरक्षितम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आमची शक्ती अपरिमित आहे आणि पितामह भीष्म यांच्याद्वारे आपण पूर्णपणे सुरक्षित आहोत, परंतु भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची शक्ती ही मर्यादित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कुठेतरी सगळा जो खोटा अहंकार ज्याच्या मनामध्ये बघा की मग पितामह भीष्म जे अतिशय सक्षम असे योद्धे आहेत
आणि त्यामुळे आपली शक्ती ही अपरिमित आहे आणि म्हणूनच आपण कुठेतरी हे युद्ध निश्चित जिंकणार आणि भीमाने काळजीपूर्वक रक्षिलेली पांडवांची मात्र जी काही सेना आणि शक्ती आहे त्याला मात्र मर्यादा आहे. आणि हे कुठेतरी फक्त हा दुर्योधन या खोट्या सगळ्या भ्रमामध्ये सगळा आपण म्हणतो ना ज्या भ्रमामध्ये तो आहे की ह्या आपल्याला विजय मिळवायचा आहे आणि पितामह भीष्म द्रोणाचार्य यांचा आपल्याला पाठिंबा आहे, ते सक्षमपणे आपल्या पाठीशी उभे आहेत आणि म्हणूनच त्यांच्या उपस्थितीमध्ये त्याला कुठेतरी या निष्कर्षाला तो आलेला आहे की आपला विजय होईल याच्यामध्ये. वाचा प्रभूजी. अयनेषु च ताई सर्वेषु. मी वाचू? हा वाचा वाचा नक्की. सगळ्यांनी चान्स घ्या. अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. खूप छान माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण संजना माताजी. हरे कृष्ण माताजी. आता तुम्ही सर्वांनी सैन्य व्यूहरचनेतील नेमक्या ठिकाणी उभे राहून पितामह भीष्मांना पूर्ण सहाय्य केले पाहिजे. हरे कृष्ण. म्हणूनच तो दुर्योधन कसा भांबावलाय, आश्चर्यकारक भीती आहे मनामध्ये आणि म्हणून तो सगळ्या सेनेला सांगतोय की पितामह भीष्मांना सगळं संरक्षण दिलं पाहिजे, त्यांना पूर्ण सहाय्य केलं पाहिजे. कारण जे पितामह भीष्म की ज्यांनी ज्यांनी जो शंखाचा निनाद केलेला आहे की आपल्या नातवाला कुठेतरी बरं वाटावं, ज्यांना पूर्ण कल्पना आहे, जे पितामह भीष्म जे जे महाभागवतापैकी एक आहेत, त्या त्या महाभागवतांना इतकी कल्पना आहे हो की ज्या बाजूनी भगवंत आहेत तिथेच विजय होणार आहे. परंतु आपल्या नातवाला कुठेतरी आपल्या दुर्योधनासारख्या, कारण ती नातवंड सगळी सगळ्यांवर सारखंच प्रेम केलंय हो. आणि म्हणूनच भीष्माच्या पराक्रमाची स्तुती केल्यानंतर दुर्योधनाला वाटलं की इतर योद्ध्यांना आपण कमी महत्व दिलंय असं वाटू नये, म्हणून त्याने नेहमीच्या आपल्या मुत्सद्देगिरीला अनुसरून वरील शब्दांनी जुळवाजुळव करायचा प्रयत्न केला आणि म्हणून मग सगळ्यांना असं सांगितलं की पितामह भीष्म हे वृद्ध असल्या कारणाने त्यांना सगळ्यांनी प्रोटेक्शन दिलं पाहिजे, सगळ्यांनी सर्व बाजूंनी त्यांनी सगळ्यांनी त्यांचं रक्षण केलं पाहिजे. आणि म्हणूनच दुर्योधनाला हे पूर्णपणे अशी कुठेतरी खात्री वाटत होती की भीष्मदेव आणि द्रोणाचार्य यांचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे. कारण ज्यावेळी मोठ्या मोठ्या सेनापतींच्या सभेत द्रौपदीचं वस्त्रहरण केलं गेलं त्यावेळी तिनं या दोघांकडेही न्याय याचना केली होती, परंतु एक चकारही शब्द ज्यांनी, कारण मौन धारण केलं होतं ज्या पितामह भीष्मांनी आणि द्रोणाचार्यांनी. आणि म्हणूनच इथेही दुर्योधनाला ती खोटी ती ती कुठेतरी तीच आशा वाटतेय की त्याचप्रमाणे आपल्याला आता सुद्धा यांचा पाठिंबा मिळणार आहे आणि तो मिळतो. परंतु त्यांना पूर्ण खात्री असते हो की नीती ही नीतीचाच विजय. आणि म्हणून या दोघांच्या मनात पांडवांबद्दल जिव्हाळा असला तरी द्यूतक्रीडेप्रमाणेच आताही या जिव्हाळ्याचा ते त्याग करतील अशी दुर्योधनाला खात्री होती. आणि म्हणून मग सिंहनाद करून भीष्मांनी आपला शंख वाजवलेला आहे, ज्यामुळे दुर्योधन आनंदित झालेला आहे. तर आपण थोडं पुढे जाऊया आणि मग रणशिंग वाजलेली आहे, ढोल भेरी नगारे तुताऱ्या वाजलेल्या आहेत आणि एकत्रित करणारा असा तो आवाज हा पृथ्वी तलाला दुमदुमून गेलेला, अख्ख्या पृथ्वी ज्याने दुमदुमून जाईल इतका तो महाभयंकर असा आवाज होता. पण त्या आवाजाने काय झालं तर त्या आवाजाने धृतराष्ट्र पुत्रांची हृदय कुठेतरी विदीर्ण झाली आहेत. हृदय विदीर्ण का झाली आहेत? कारण मनामध्ये पाप आहे हो, कपट आहे, अधर्म आहे आणि त्या अधर्माच्या बाजूने आपण लढतोय. या सगळ्यामुळे कुठेतरी कौरवांचं मन विदीर्ण झाले, हृदय विदीर्ण झाले. त्या दुर्योधनाला वाटतंय खूप की आपल्याला साथ मिळतेय, सगळं मिळतंय, पण मनामध्ये साशंक आहे हो, कुठेतरी मनामध्ये शंका आहे काय होणार आहे आपलं. आणि म्हणून या सगळ्या शंखांचा निनाद होताना दुसऱ्या बाजूला शुभ्र अश्वांनी युक्त अशा ज्या रथामध्ये भगवंत प्रत्यक्ष बसलेले आहेत आणि अर्जुन आहे त्यांनीही आपले शंख वाजवलेले आहेत. आणि म्हणूनच या शंखांनी कुठेतरी जे जे म्हणतात ना की जे शंख निनाद हा कुठेतरी शुभ मानला जातो. आणि म्हणूनच विजयाची या शंखध्वनीद्वारे आणि म्हणून भगवान विष्णू आणि भगवान श्रीकृष्ण, विष्णू किंवा भगवान श्रीकृष्ण यांच्या शंखांमधून उत्पन्न झालेल्या दिव्य शंखध्वनीद्वारे कळून आलं होतं की भाग्य आणि विजय अर्जुनाचीच वाट बघत होतं. या व्यतिरिक्त हे दोन्ही मित्र ज्या रथावर बसलेले होते, आता बघा आता या कारणांना सुद्धा इथे उल्लेख झालेला आहे. कारण इथे जसं आपण म्हटलंय की ततः श्वेतैर्हयैर्युक्ते महती स्यंदने स्थितौ माधवः पांडवश्चैव दिव्यै शंखौ प्रधन्मतुः. म्हणजे याचा अर्थ काय होतो तर या दिव्य अशा शंख ध्वनींनी
या सगळ्याची सुरुवात या या निनादानी कुठेतरी प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या शंखाचा निनाद केलेला आहे. अर्जुनाने आपल्या शंखाचा निनाद केलेला आहे आणि म्हणूनच या सगळ्यांनी कारण भगवान श्रीकृष्ण यांचे सहकारी असतात आणि ज्या ठिकाणी भगवंत असतात त्या ठिकाणी लक्ष्मी देवी सुद्धा असते. मग या शंख निनादानी मग या सगळ्याची कारणं जसं आपण म्हणतोय की पहिल्याच अध्यायामध्ये ज्या द्रोणाचार्यांना, ज्या भीष्मांना सुद्धा ज्याची पूर्ण कल्पना होती की विजय हा नीतीचाच असणार आहे. कारण ही नीती ही भगवंतांच्या जिथे भगवंत होते तिथे नीती आहे. ज्या 18व्या अध्यायात शेवटच्या श्लोकात आपण तेच म्हणतो की जिथे कृष्ण आहेत, जिथे अर्जुन आहेत तिथे नीती आहे हो. आणि म्हणूनच अशी ही नीती, अशी ही युद्धाची 9 कारणं आपल्याला आता हळू-हळू आपण जाणून घेऊ शकतो, की त्याचा उल्लेख इथे आलेला आहे, की जिथे भगवंत आहेत, तिथे भगवंतांची पत्नी लक्ष्मी सुद्धा आहे आणि लक्ष्मी आपल्या पतीशिवाय नांदू शकत, एकटी राहत नाही. म्हणून त्या ठिकाणी लक्ष्मीचा सुद्धा वास आहे. त्यानंतर ज्या शंखांमधून, दिव्य शंखांद्वारे अर्जुन ज्याची वाट बघत होते, ज्या रथावरती बसून या शंखांचा निनाद केला गेला, तो रथ हा अग्नीने दिलेला आहे. हा अग्नीने दिलेला रथ त्रिलोकी कुठेही फिरवला तरी तो निश्चितपणे विजय प्राप्ती करू शकतो. अशा प्रकारे या 2-3 कारणांचं मग या 9 कारणांना आपल्याला जाणायचंय, पण त्यापैकी 2 ते 3 कारणं आपण जाणली, की जिथे भगवंत आहेत, तिथे भगवंतांची पत्नी लक्ष्मी आहे. भाग्य लक्ष्मीचा तिथे वास्तव्य आहे. कारण जिथे भगवंत तिथे पत्नी लक्ष्मी आहे आणि तिथे विजय हा होणारच. ज्या शंखांचा निनाद हे एक कारण आहे. आणि अशा प्रकारे मग जो रथ आहे, ज्या रथामध्ये बसून ज्यांनी शंखांचा निनाद केला, हा रथ हा अग्नीने दिलेला रथ आहे. आणि मग श्रीकृष्णांनी आपला पांचजन्य आणि अर्जुनाने आपला देवदत्त नामक असा शंख वाजवला. वृकोदर म्हटलंय ज्याला, की जो भीम अतिशय ज्याला खाणं प्रिय होतं, अशा भीमाने पौंड्र नावाचा आपला रथ आपला शंख ती निनाद केलेला आहे. आणि म्हणूनच मग या सगळ्याची कारणं जाणताना आपण इथे अजूनही पुढची काही कारणं जाणतो, की समस्त इंद्रियांचे जे स्वामी आहेत, जीव त्यांचे अंश आहेत. म्हणून जीवांची इंद्रिये सुद्धा त्यांच्या इंद्रियांची अंशरूपे आहेत. आणि म्हणून अशा या ऋषिकेशांचा इथे उल्लेख झालाय. बघा, ज्या 9 कारणांमध्ये पहिलं कारण सर्वात ऋषिकेश आहे. धर्मक्षेत्र पहिलं कारण आहे. ऋषिकेश आहे. धर्मक्षेत्राच्या ठिकाणी आपण जाणलं ज्या आधीच्या श्लोकांमधलं. मग ऋषिकेश ज्यांचा उल्लेख मग आपण पुढे जाऊन आपण ज्या दुसऱ्या एका स्लाइडमध्ये आपण जाणूया. थोडंसं काही खोलामध्ये मी तुम्हाला काही वर्णन सांगतेय. पण मला असं वाटतं प्रयत्न तुम्हाला हाच सांगण्याचा आहे, की आपण अजून त्याला जाणण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर आपण या कृष्णांची नावं थोडंसं जाणून घेताना मी तुम्हाला त्यांची नावं सांगू इच्छिते. हां, हे अक्षय योनींबद्दल मी तुम्हाला सांगते. हे सगळ्या राजांबद्दल जे सांगितलेलं आहे, कृपाचार्य आणि जे वेगवेगळे राजे ज्याचा आपण उल्लेख केलेला आहे. भीष्म आणि दुर्योधनांबद्दल जे मी तुम्हाला सांगितलं. भीष्म आणि द्रोणाचार्यांबद्दल जे आपण बोललो आणि त्यानंतर हे प्रत्येकाचे शंख ज्यांनी निनाद केलेला आहे. कृष्णांनी प्रत्यक्ष पांचजन्य, अर्जुनाने देवदत्त, भीमानी पौंड्र, युधिष्ठिराने अनंत विजय, नकुलांनी सुघोषो आणि सहदेवानी मणिपुष्पक अशा या शंखांचा निनाद केलेला आहे. आणि मग जिथे भगवंतांचा उल्लेख बघा, की ज्या भगवंतांचा निरनिराळ्या नावांनी उल्लेख केला गेलाय. मग या भगवद्गीतेमध्ये भगवंत ज्या 18 दिवसांच्या अध्यायामध्ये आपण जाणलं, की ईश्वर मग ज्या 5 विषयांबद्दल आपण भगवद्गीतेत जाणणार आहोत, त्याचा पहिला विषय हा ईश्वर आहे. ईश्वर, जीव, प्रकृती, काळ आणि करुण या 5 विषयांबद्दल आपण भगवद्गीतेमध्ये जाणणार आहोत. आणि म्हणून ज्या भगवंतांना संबोधलेलं आहे, त्या भगवंतांना प्रत्येक या 18 अध्यायांमध्ये संबोधताना अर्जुनाने निरनिराळ्या नावांनी संबोधलेलं आहे. ही कुठली नावं आहेत? तर जसं ऋषिकेश आपण इथे आता म्हणतोय, की सर्व इंद्रियांचे जे नेतृत्व, सर्व इंद्रियांचं नियंत्रण करणारे असे ऋषिकेश. असे हे ऋषिकेश, की जे पांडवांच्या बाजूनी जे उपस्थित आहेत, जे प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर उपस्थित आहेत, त्यांच्यामुळे हा विजय नीतीचाच होणार आहे. आणि म्हणून ते कारण एक आहे भगवंतांचा तिथे उपस्थित असणं ऋषिकेश म्हणून आणि जे प्रत्यक्ष ऋषिकेश. मग आपण बघितलं धर्मक्षेत्र, ऋषिकेश,
भाग्यलक्ष्मी, जी लक्ष्मी ही जी भगवंतांची पत्नी तिथे आहे, जो रथ आहे तो अग्नीने दिलेला रथ आहे. अशा छोट्या-छोट्या, थोड्या-थोड्या कारणांना आपण घेऊन पुढे-पुढे चाललोय. मग ज्या भगवंतांविषयी आपण म्हटलं, की ज्या भगवंतांचा उल्लेख कशाप्रकारे केलाय, तर कृष्ण. कृष्ण याचा अर्थ ऑल अट्रॅक्टिव्ह, की जे सगळ्यांना ओढून नेतात, की कृष्ण म्हटलं की मन मन कृष्णाविषयी आसक्त होतंय हो. अनर्थ निवृत्ती आणि त्या कृष्णाविषयी आसक्ती आणि म्हणूनच ती आसक्ती म्हणजेच कृष्ण आहेत हो. ऋषिकेश जे सगळ्या इंद्रियांचे नियंत्रक आहेत. माधव जो लक्ष्मीचा पती आहे. अच्युत जे जे कुठेही ज्यांचं जे च्युत नाहीत ते अच्युत आणि जे कुठल्याही प्रकारे पडत नाहीत, जे कुठल्याही प्रकारे कुठल्याही ज्यांचा ज्यांचा कधीही पराजय नाही असे इन्फॉलिएबल असे अच्युत आहेत. महाभूषण ज्यांचं किलर म्हणजे जे मधुसूदन ज्यांनी ज्यांनी ज्या असुरांचा मधु नावाच्या असुराचा नाद केलेला आहे. गोविंद जे गायींचे रक्षण करणारे आहेत आणि जे आपल्या इंद्रियांना आणि गायींना आनंद देणारे आहेत. वासुदेव जो वसुदेवाचा पुत्र आहे. देवकी नंदन जो देवकीचा पुत्र आहे. यशोदानंदन ज्यांनी यशोदेला आपल्या बाललीला करण्यासाठी निवडलं होतं. पार्थ सारथी ज्या अर्जुनाच्या रथाचं ज्यांनी सारथ्य केलेलं आहे. केशव जो केशी नावाच्या डेमन ज्या असुराला ज्यांनी मारलेलं आहे. जनार्दन जो सगळ्या विश्वाला जगन्नाथ सगळ्या जनार्दन आणि जगन्नाथ म्हणजे सगळ्या विश्वाचा पालन करता मेंटेनर ऑफ ऑल लिव्हिंग एंटिटीज किलर ऑफ ऑल लिव्हिंग एंटिटीज की कशा प्रकारे जे अधर्माच्या बाजूनी आहेत त्या सगळ्याचा काळ सुद्धा भगवंतच आहेत आणि जे धर्माच्या बाजूनी आहेत त्यांचं रक्षण करणारे सुद्धा भगवंतच आहेत. आणि मग ज्या अर्जुनाचं जे काही उल्लेख केलेला आहे धनंजय की जो आपल्या भावाला मग ज्यांनी धनाचा संचय करून आपल्या युधिष्ठिर आपल्या धर्मराज अशा भावाला जे साथ दिलेली आहे. पार्थ जो पृथ्वीचा मुलगा आहे कुंतीचा पुत्र आहे. गुडाकेश की ज्याने अंधकारा जो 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 काही झोपेच्या स्वरूपामध्ये म्हणजे निद्रेच्या स्वरूपात जो अंधकार आहे त्याच्यावर ज्यांनी विजय प्राप्त केलेला आहे तो गुडाकेश आणि भीमाला वृकोदर म्हटलेला आहे की जो वोरॅशियस ईटर म्हणजे तो कुठेतरी जो ज्याला कितीतरी गाडा अन्न खातो आणि जो मोठे मोठे सगळ्या टास्क मोठ्या मोठ्या सगळ्या गोष्टींना जो सामावू शकतो आणि जो त्याचं जो आचरणात आणू शकतो आणि जो निभावून नेऊ शकतो लादर असे सगळे टास्क म्हणजे भीम म्हणून त्याला वृकोदर म्हटलेलं आहे. आणि मग आपण पुढे जाऊन बघतोय की 19व्या अध्यायामध्ये मग दुर्योधनाने ही आपल्या शंखांचा निनाद केलेला आहे आणि मग 19-20 या सगळ्या अध्यायांमध्ये जाऊन आपण त्याला बघणार आहोत. थोडस मी मराठीमध्ये जाऊन तुम्हाला ते शेअर करू इच्छिते. तर अशा या ऋषिकेश त्यानंतर लक्ष्मी आणि या सगळ्यांचं आपण वर्णन ऐकलेलं आहे. असं पुढे करून करून आपण त्या पहिल्या अध्यायात या सगळ्या कारणांना जाणतो आहोत. मग हे सगळे राजांची नावं दिलेली आहेत. मग इथे आता दिलेलं आहे की नकुल सहदेवांनी आपल्या शंखांचा निनाद केलेला आहे. पण ह्या सगळ्याच्या निनादाने जसं मी म्हटलं धृतराष्ट्र पुत्रांची हृदय मात्र विदीर्ण झाली आहेत. का? कारण काय आहे अशा प्रकारच्या घटनांचा उल्लेख आढळत नाही. परंतु या विशिष्ट शोकामध्ये पांडव पक्षाच्या बाजूने करण्यात आलेल्या शंखध्वनीमुळे धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झाली आहेत असं सांगितलंय. याचं कारण म्हणजे पांडव आणि त्यांचा भगवान श्रीकृष्णांवरील दृढ विश्वास होय. जो भगवंतांचा आश्रय घेतो तो भयानक अशा आपत्तीमध्येही भयभीत होत नाही. कारण ज्या बाजूने भगवंत आहे जिथे भगवंत आहे तिथे विजय हा नीतीचाच आहे आणि तिथे कुठल्याही प्रकारचं घाबरण्याचं कुणालाच कारण नाहीये. असे पांडव अतिशय कॉन्फिडंट असतात. अतिशय दृढ विश्वास असतो त्यांच्या मनामध्ये आणि म्हणून तर इतक्या सगळ्या संकटांना तोंड दिलं हो त्यांनी कारण भगवंतांची साथ आहे. जे भगवंत त्यांच्या बरोबर होते अनेक वेळेला ज्या मरण यातनांनी मग ज्या कौरवांनी काय त्यांचे हाल नाही केले परंतु एकच मनामध्ये दृढ विश्वास होता की भगवंत आहेत. ज्या प्रल्हाद महाराजांचं आपण उदाहरण घेतो या दुसऱ्या अध्यायामध्ये सीताधीर मुनी म्हणून की ज्यांच्या मनामध्ये दृढ विश्वास होता भगवंत आहेत आणि आपलं रक्षण करणार आहेत. प्रत्येक दिवशी ज्या हिरण्यकश्यपू सारख्या आसुराच्या ज्या राक्षस योनीमधील त्याचे वडील आणि त्यांच्या प्रत्येक यातनांना तो जो प्रल्हाद महाराज जे सामोरे जातात परंतु मनामध्ये काय दृढ इच्छा असते दृढ विश्वास असतो
की भगवंत आहेत आणि आपलं रक्षण करणार आहेत. तोच दृढ विश्वास आपल्याला पांडवांमध्ये दिसतो आणि म्हणूनच आपल्याला जे दिसतं की हा जो विजय आहे, हा विजय हा धृतराष्ट्र हा पांडवांचाच आहे आणि म्हणून तिथे धृतराष्ट्र पुत्रांची हृदय विदीर्ण झालेली आहे. आणि मग त्या कारणांना पुढे जाताना आपण बघतो आहोत. माझा विजय प्रभूजी हा श्लोक 20वा श्लोक. वाल्मिकी प्रभूजींना पण माताजी एकदा देऊया आपण. तेच म्हणत होतो मी. ठीक आहे. नक्की आपण पुढच्या वेळेला थोडंसं असं नीट प्लॅन करूया आणि मग माताजी तुम्ही त्यांना एकेकाला सांगत जा निश्चित. आपण त्याप्रमाणे निश्चितच हे चालेल. ठरवूया. चालेल. हरे कृष्ण. हो माता. हरे अथ व्यवस्था स्थिता दृष्टांता तान दृष्टा धार्तराष्ट्रन कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनरु धनरुद्यम पांडव ऋषिकेश तथा वाक्यमिदमाह महीपते. हरे कृष्ण प्रभूजी. खूप चांगला प्रयत्न करताय पण मी तुम्हाला एक सुचवू इच्छिन. आपल्याच इस्कॉनचे काही वर्ग चालतात प्रभूजी. कुमुद माताजी खूप सुंदर श्लोकांचे वर्ग घेतात. जर तुम्हाला वेळ तुमची परमिट करत असेल आणि वेळेची परवानगी मिळत असेल तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही निश्चित श्लोकांचं खूप सुंदर असं तुम्हाला मार्गदर्शन मिळेल प्रभूजी. कुठे आघात करून म्हणजे माझंही ज्ञान त्या बाबतीत खूप कमी आहे. मी प्रयत्नपूर्वक फक्त संस्कृतचा थोडासा अभ्यास असल्यामुळे थोडं सोपं जातं पण निश्चित आपल्याच इस्कॉनचे अजूनही 2-3 वर्ग आहेत प्रभूजी. ज्याची लिंक मी संजना माताजींना सांगेन नाही तर मी स्वतःही शेअर करीन. पण आपण वर्ग हे निश्चित तुम्हाला याचा खूप छान म्हणजे ज्यांची इच्छा असेल त्यांनी निश्चित आपल्या कुमुद माताजी तर खूप सुंदर श्लोक पठण करतात आणि त्यांच्याकडून निश्चित तुम्हाला शिकता येईल प्रभूजी. हो, ते आता ऐकलं जेव्हा माझ्या अगोदर तेव्हा त्यांचा ध्वनी ऐकला ना त्यावेळी आठवलं की पहिल्या वर्गाचा मला क्लास आठवला. म्हटलं हाच तो आवाज आहे, तो जुना आवाज. त्यानंतर मला असं वाटलं की आता शांत बसावून तोच आवाज ऐकावा. नाही, हरकत नाही. प्रभूजी तुम्ही प्रयत्न करताय मी निश्चित तुम्हाला नाही म्हणणार नाही. फक्त येस. आणि शेवटी कसं आहे ना, की तो प्रयत्न कुठेतरी पहिली वेळ असतेच. त्यामुळे मी तुम्हाला निश्चितच ती संधी देण्याचा माझा प्रयत्न आहे. पण मी तुम्हाला एक सुचवू इच्छिलं, की निश्चित तुम्ही हे ज्ञान अजून तुमचं चांगल्या प्रकारे हे करू शकाल. म्हणजे ते जाणून घेऊ शकाल आणि त्याप्रमाणे तुम्ही कराल, श्लोक पठण कराल. ओके. ठीक आहे. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी वाचाल. हो हो. हरे कृष्ण. हनुमानाचे चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावर आरूढ असलेला पांडुपुत्र अर्जुन त्यावेळी धनुष्य हाती घेऊन बाण सोडण्यास सज्ज झाला. हे राजन व्यूहरचनेतील धृतराष्ट्र पुत्रांकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना पुढील प्रमाणे म्हणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे मग कुठेतरी आपल्याला एक अजून कारण इथे दिसतं ज्या युद्धाचं कारण आपण की हनुमंताचं चिन्ह बघा ज्या धार्त राष्ट्रांत कपिध्वज आहे कपिध्वज हे जे संबोधलंय कपिध्वजाचा जो उल्लेख आहे हे हनुमंताचा उल्लेख आहे जो आपण 18 दिवसांच्या अध्यायात पण तुम्ही आधीही याचा अभ्यास केलेला आहे की ज्या रथावरती अर्जुन आरूढ झालेला आहे त्या रथावर जो ध्वज आहे तो कपिध्वज आहे ते हनुमानाचं चिन्ह आहे. ज्या त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांची ज्यांनी सेवा केली जो दास्यत्व केलं तेच हनुमंत आजही भगवंतांबरोबर तिथेच उपस्थित आहेत. त्याच रथावरती भगवंतांबरोबर प्रभूंबरोबर आपल्या तिथेही उपस्थित आहेत आणि म्हणून हनुमंतांचं चिन्ह असलेला असा हा रथ आहे जिथे काय कमी असणार आहे हनुमानांसारखं जितकं बलशाली असे हनुमंत आणि ते जर त्या ध्वजामार्फत तिथे उपस्थित आहेत तिथे निश्चितच कुठेही पराजय नसणार आहे. म्हणून त्या हनुमानांच्या चिन्हाला तिथे महत्व दिलेलं आहे असं हे पुढचं कारण आहे. अशा या कारणांना आपण एक की धर्मक्षेत्र कपिध्वजावरचं चिन्ह त्याच्यानंतर शंखनाद आपण बघितला त्यानंतर भाग्यलक्ष्मी जे आहेत आणि अग्नी ज्यांनी रथ दिलेला आहे अशा एक कारणांना आपण या पहिल्या अध्यायामध्ये जाणतो आहोत. मग या अर्जुनाला जेव्हा जसं म्हटलं की ह्या रथाला सारथ्य सुरू केलेलं आहे भगवंतांनी आणि या युद्धाला सुरुवात होणारच होती तेव्हा अर्जुनाने काय म्हटलं काय विनंती केली अर्जुनाने कृष्णांना का विनंती केली तर अर्जुनाने ही विनंती केलेली दुसऱ्या माताजी ज्या वाचत होत्या माताजी वाचा हरे कृष्ण अंजली माताजी मला वाटतं का त्यांचं नाव मी बघितलं नाही. आपण अजून थोडा वेळ घेऊया 15 मिनिटं मी अजून घेईन. अजून कोणाला इच्छा आहे का वाचायची संस्कृत श्लोक मी वाचा वाचा. अर्जुन उवाच सेनयो हरे कृष्ण. रथं उच्यत या यावद्देता निरीक्षेऽहं योद्धुं कामान् व्यवस्थिता कैमर्या सह योद्धं व्यस्मिन्
यस्मिन् स्मरण समुद्यमे योद्धव्यम रणसमुद्यमे. हरकत नाही त्याची, खूप चांगला प्रयत्न, धन्यवाद. तर अर्जुनाने भगवंतांना काय विनंती केली? आता आपण पुढे जातोय पुढच्या 1.27. मग आपण हळूहळू तिथपर्यंत जातोय जिथे अर्जुनाने काय विनंती केलेली आहे भगवंतांना. हरे कृष्ण माताजी. अर्जुन हरे म्हणाला, कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे अच्युत, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चल. म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेले आणि ज्यांच्याबरोबर मला या भयंकर शस्त्र स्पर्धेमध्ये संघर्ष करायचा आहे त्या सर्व उपस्थितांना मी पाहू शकेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या अर्जुनाला बघा आता त्याच्या मनातले भाव कसे बदलत आहेत. कारण मग सारथी या नात्याने भगवंतांनी अर्जुनाच्या आदेशाचं पालन करावं लागत असे, कारण ते करण्यात त्यांनी कधीच संकोच केला नाही. जसं मी म्हटलं की भगवंत भक्त वत्सल आहे तो. सर्व परिस्थितीत तेच सर्व इंद्रियांचे स्वामी पुरुषोत्तम श्री भगवान ऋषिकेश आहेत. पण आज त्यांनी इथे युद्धाच्या ठिकाणी अर्जुनाचं सारथ्य करण्याचं कुठेतरी कबूल केलं. आणि मग तो सारथी निश्चितच जे काही सांगितलं जात आहे त्यांना करायला, ते सांगण्याला ते कुठेतरी बांधील भगवंत आहेत, ते बांधील म्हणताच येणार नाही त्यांना, पण ते निश्चितच भक्तांनी जे सांगितलेलं आहे त्या सगळ्याचं आदेशाचं पालन करावं अशा प्रकारे त्यांनी त्याच्यात संकोच केलेला नाहीये. आणि म्हणूनच मग जेव्हा अर्जुन भगवंतांना सांगतायत की हा रथ तू सगळ्या सेनेच्या मधोमध नेऊन ठेव, आणि म्हणून भगवंतांचा शुद्ध भक्त या नात्याने अर्जुनाला आपल्या भावंडांशी चुलत्याशी युद्ध करण्याची मुळीच इच्छा नव्हती. मग जेव्हा हा रथ भगवंतांनी सगळ्या सैन्याच्या मधोमध उभा केला, मग त्याचा आपल्याला थोडा वरती उल्लेख आहे. ठीक आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवंतांनी अर्जुनाने सांगितल्याप्रमाणे त्याच्या विनंतीला मान देऊन आणि त्याच्या सांगितल्याप्रमाणे करून भगवंतांनी सेनेच्या मध्ये बरोबर तो रथ उभा केलेला आहे. आणि म्हणूनच मग दुर्योधन हट्टी असल्यामुळे शांततामय वाटाघाटी करण्यास ज्याची तयारी नव्हती त्या अर्जुनाला युद्धभूमीत येणं भाग पडलं. यासाठीच युद्धभूमीवरील उपस्थित ज्येष्ठ व्यक्तींना पाहण्यास तो उत्सुक होता. रणांगणावर शांततेचा प्रयत्न करण्याचा जरी प्रश्नच नव्हता तरी त्या व्यक्तींना पुन्हा पाहण्याची आणि एका अनावश्यक युद्धाची मागणी करण्यात ते किती कृतनिश्चयी आहेत हेही पाहण्याची त्याची इच्छा होती. बघा की जे युद्ध टळू शकलं असतं अशी अर्जुनाची इच्छा त्याने व्यक्त केली आहे की का हे युद्ध घडतंय. कारण जेव्हा तो रथ भगवंत सेनेच्या मधोमध उभा जाऊन करतात तेव्हा ज्या प्रकारे आपला दुर्योधन आपल्या भावंडांशी आपल्याला युद्ध करायला लागतंय या कल्पनेनेच अर्जुनाचं मन कुठेतरी विषण्ण होतंय. कारण या अर्जुनाच्या हट्टीपणामुळे की मला हे हवंय आणि कुठेतरी मीपणा, तो अहंकार आणि या सगळ्याच्या गोष्टींमुळे अर्जुनाला जाणवतंय की हे युद्ध टळू शकलं असतं, परंतु कोण या युद्धामध्ये सामील झालंय त्या व्यक्तींना पाहण्याची इच्छा मात्र निश्चितच अर्जुनाने व्यक्त केलेली आहे. आणि म्हणूनच धृतराष्ट्रांच्या दुर्बुद्ध पुत्राला खुश करण्याच्या इच्छेने येथे लढण्यास आलेल्यांना मला पाहू दे. मग तो म्हणतोय अर्जुन इथेच की धृतराष्ट्र पुत्राच्या दुर्बुद्ध पुत्राला खुश करण्याच्या इच्छेने येथे लढण्याला आलेल्या की दुर्योधन आपला पिता धृतराष्ट्राच्या सहकार्याने दुष्टबे टाकून पांडवांचं राज्य बळकावणार आता हे उघड गुपित आहे. दुर्योधनाच्या बाजूला मिळालेले सर्वजण हे एकाच माळेतील मणी असले पाहिजेत. असे लोक कोण आहेत हे जाणून घेण्यासाठी युद्धाला आरंभ होण्यापूर्वी त्यांना पाहण्याची अर्जुनाला इच्छा होती, पण शांततेच्या वाटाघाटीची बोलणी करण्याचा त्यांचा मुळीच उद्देश नव्हता. आणि म्हणूनच हे सगळं जाणून घेण्यासाठी कुठेतरी अर्जुनाने हा रथ भगवंतांना सेनेच्या मधोमध नेऊन ठेवायला सांगितला. आणि मग हीच माहिती जो संजय धृतराष्ट्रांना देतोय तो संजय सांगतायत बघा आता. हरे कृष्ण. कोण वाचणार आहे? श्लोक वाचा. हरे कृष्ण. वाल्मिकी प्रभूजींना वाचायला देऊ वाचा दे, त्यांनी. वाचा प्रभूजी. वाल्मिकी प्रभूजी वाचा तुम्ही. वाल्मिकी प्रभूजी हरे वाचा. कृष्ण. हरे कृष्ण. ये प्रभूजी एवं वाचा. संजय उवाच. हा. संजय उवाच येव मुक्तो ऋषिकेशो गुडाकेशेन भारत सेनयो स्थापयित्वा रथोत्तमः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे भरत वंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्री कृष्णांनी
दोन्ही सैन्याच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग ज्याप्रमाणे भगवंतांना विनंती केली, अर्जुनाने सांगितलं त्याप्रमाणे त्यांनी तो रथ जाऊन तिथे उभा केलेला आहे. आणि या श्लोकामध्ये तुम्हीच बघाल तर अर्जुनाला गुडाकेश म्हणून संबोधलं गेलं. मग गुडाकेश म्हणजे काय? गुडाकेश म्हणजे निद्रा, याचा अर्थ अज्ञान असाही होतो. मग ज्या निद्रेवर गुडाका म्हणजे निद्रा, आणि जो निद्रेवर विजय प्राप्त करतो असा गुडाकेश. आणि म्हणूनच निद्रा या शब्दाला अज्ञान, अंधकाराचं अज्ञान, आणि म्हणूनच अशा या निद्रा, निद्रा म्हणजे काय, सगळ्या डोळ्याभोवती अंधार होतो, तुम्ही झोपेच्या अवस्थेत जाता, आणि म्हणूनच असा या अज्ञान स्वरूपी जो अंधकार आहे, अर्जुनाने श्रीकृष्णाशी असलेला त्यांच्या सख्यत्वामुळे निद्रा आणि अज्ञान या दोन्हीवरती विजय प्राप्त केला होता. श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त असल्यामुळे तो श्रीकृष्णांना क्षणभरही विसरू शकत नव्हता, कारण भक्तांचा हाच खरा स्वभाव असतो. निद्रिस्त अथवा जागृत अवस्थेमध्ये भगवत भक्त हा भगवान श्रीकृष्ण, त्यांचे नाम, रूप, गुण आणि लीला यांचे चिंतन करण्यापासून दूरच राहू शकत नाही. अशा रीतीने श्रीकृष्णांचं सतत स्मरण करून कृष्ण भक्त हा अज्ञान आणि निद्रा यावर विजय प्राप्त करू शकतो. यालाच कृष्ण भावना किंवा समाधीस्थ अवस्था म्हणतात. ऋषिकेश किंवा प्रत्येक जीवाचं मन आणि इंद्रिय यांचे मार्गदर्शक या नात्याने दोन्हीही सैन्याच्या मधोमध रथ उभा करण्याचा अर्जुनाचा उद्देश ते जाणू शकले. आणि पुढे अर्जुनाला म्हणाले, ना, तर अशा प्रकारे या अज्ञान बघा की मग आपण पुढे भक्तिमय जसं मी म्हटलं की श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, मग ही भजन क्रिया आणि अहोरात्र, मग भगवंत म्हणत नाहीयेत की स्मरण तुम्ही फक्त करत राहा, म्हणजे तुम्ही फक्त देवळात जाऊन 24 तास स्मरण करा. नाही, पुढे जाऊन अर्जुनाला भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून सांगितलंय की जे काही करणार आहात ते भगवंतांच्या स्मरणामध्ये करा, आणि हे फक्त भक्तच करू शकतो. आणि म्हणूनच भक्तच भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला यांचं चिंतन करण्यापासून दूर राहू शकत नाही. मग अगदी अहोरात्र भगवंतांचं स्मरण करणं शक्य असतं. हो, आपण इतर गोष्टी करतो, पण ते करताना सुद्धा आपण भगवंतांना स्मरू शकतो. आणि हीच कृष्ण भावना आहे. या सुंदर अशा भक्ती रसामृत सिंधूमध्ये रूप गोस्वामींनी खूप सुंदर प्रकारे या भक्तीची व्याख्या दिलेली, आणि खूप सुंदर प्रकारे कृष्ण भावनेचं, मग ज्या अष्टांग योगामधल्या समाधीस्थ अवस्थेमध्ये आपण भगवंतांशी जोडले जातो, तीच अवस्था कृष्ण भावनेमध्ये भक्तीच्या स्वरूपामध्ये आपल्याला मिळते. आणि म्हणून हा भक्तीचा मार्ग हा सर्वात उच्च मार्ग आहे, आणि या भक्ती मार्गातूनच आपण कृष्ण भावना प्राप्त करू शकतो. आणि म्हणून भगवंत पुढे म्हणतात आता, भीष्म द्रोण प्रमुखतः, म्हणून एकदा एक मिनिट, सर्वेषां च महीक्षितान् उवाच पार्थ पश्यैतान् समन्वेतान् कुरुनिति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, येथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत सांगतायत की या सगळ्या कुरुवंशीयांना तू महा, की या मित्र या नात्याने, सखा या नात्याने भगवंत सांगतायत. या ठिकाणी दोन्ही पक्षांमधील सैन्यांमध्ये आपले वाडवडील आणि आजे, शिक्षक, मामे, भाऊ, पुत्र, नातवंडे, मित्र, सगळे तसेच सासरे, हितचिंतक अर्जुनाने पाहिले. मग भगवंत आहे तो ज्यांची योजनाच अशी होती की सेन योरू भयोर मध्ये अर्जुनाने म्हटल्यानंतर सेनेच्या मधोमध रथ अशा ठिकाणी उभा केला की जिथून भीष्म पितामह, आपले गुरु, आपले वाडवडील, आजे, शिक्षक, भाऊ, पुत्र, नातवंड, मित्र, हितचिंतक, सासरे हे सगळे त्याला समोर दिसत होते. हो, आणि अशा प्रकारे ती जागा त्या ठिकाणी अर्जुन या सगळ्याचं निरीक्षण करताना पुढे म्हणतोय, अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति. बघा अर्जुनाची काय अवस्था होती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. थोडी स्क्रीन वरती हो. बघा. हो हो माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, या प्रकारे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हे पांडव आहे, अर्जुन हा पांडव, दैवी शक्तीचे पांडव आहे, आणि निर्मळ अशी भावना. बघा, जसं म्हटलं की भगवंत भक्त वत्सल आहे, भगवंतांचा लाडका सखा, लाडका भक्त आहे भगवंत अर्जुन म्हणजे. आणि म्हणूनच या
अर्जुनाचं सारथ्य भगवंतांनी केलेलं आहे आणि भगवंतांवर ज्या व्यक्तीची प्रामाणिक भक्ती आहे त्या व्यक्तीकडे देवदेवता आणि सत्पुरुषांच्या ठिकाणी आढळणारे सर्व सद्गुण आढळतात. कारण आपण आध्यात्मिक आहोत. तू पुढे जाऊन आपल्याला 13व्या अध्यायात तेच बघायचं की अध्यात्म काय आहे. मूळ स्वभाव आपला अध्यात्म आहे, जो मनुष्य विसरलाय हो कुठेतरी. भगवंतांनी सगळं ज्ञान दिलंय पण ते नकोच आहे ना, कारण या भौतिक गोष्टीमध्ये आपण स्वतःला कुठेतरी ओढून घेतलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की भक्त मात्र सद्गुणी आहे आणि त्या व्यक्तीकडे निश्चितच हे सद्गुण असतात. ते निश्चितच भगवंतांच्या गुणांची प्राप्ती करू शकतात, भगवंतांच्या त्या स्वरूपाला. मग भगवंतच नाही हो, हे कुठेतरी आजही भागवतामध्ये प्रणीत प्रभूजींनी खूप सुंदर सांगितलं, प्राण चैतन्य प्रभूजींनी, की मग ते भगवंतांसारखं असणं आणि भगवंतच असणं या गोष्टीमध्ये कन्फ्युजन नको आहे. ज्या व्यासमुनींना सुद्धा की भगवंतांचा अवतार तो घेतला गेला, परंतु ते स्वतः कोण भगवंत नव्हते. मग अशा प्रकारे तो अवतार असणे एक गोष्ट वेगळी होती. पण जो अभक्त आहे तो भौतिकदृष्ट्या शिक्षण आणि सुसंस्कृती यांच्याद्वारे कितीही प्रगत असला तरी त्याच्याकडे दैवी सद्गुणांचा मात्र अभावच असतो. आणि म्हणूनच अर्जुनाने जेव्हा आपापसात युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित होऊन युद्धभूमीवर जमलेल्या आपल्या मित्रांना, सगळ्या सोयऱ्यांना, नातेवाईकांना पाहिलं, तेव्हा तो त्यांच्याबद्दलच्या करुणेने अत्यंत व्याकुळ झाला. आणि म्हणून हे पहिलं कारण आहे. जसं हे आपण 5 कारणं बघणार आहोत. 9 कारणं आपण विजयाची सगळी एकाड-एक बघितली बघा आधी, की जिथे आपण बघितलं धर्मक्षेत्र आहे, ऋषिकेश आहे, जिथे कपिध्वज आहे, हनुमानाचं चिन्ह जिथे आहे, त्यानंतर अग्नीने दिलेला तो रथ आहे, पशुपशास्त्र जे गांडीव धनुष्य अर्जुनाजवळ आहे, त्यानंतर त्यक्त जीविता की प्रत्येक मनुष्य, प्रत्येक राजा तिथे स्वतःचा जीव सुद्धा देण्याच्या ज्या युद्धाक्षणी आपल्याला मृत्यू पावण्याची सुद्धा ज्यांनी तयारी दर्शवलेली आहे, अशी त्यक्त जीविता आहे. आणि जिथे मग भाग्यलक्ष्मी, जिथे जिथे भगवंत आहेत तिथे भाग्यलक्ष्मी आहे, तिथे लक्ष्मीचं वास्तव्य आहे. आणि मग इतर शंखांचा निनाद हेही एक कारण आहे. अशा प्रकारे या सर्व कारणांना आपण जाणलेलं आहे. मला वाटतं बहुतेकशी सगळी कारणं झाली. आणि मग ज्या 5 कारणांना अर्जुन विषाद झालेला आहे, ती 5 कारणांपैकी पहिलं कारण आपण म्हणतोय की करुणा मनामध्ये आली. कारण जो अर्जुन हा निर्मळ भावनेचा आहे, जो भगवंतांचा लाडका भक्त आहे, तो आपल्याच भावांशी युद्ध करू इच्छित नाही. आपल्याच भावंडांशी युद्ध करून त्यांना ठार मारणं ही इच्छाही त्या मनामध्ये तो तो त्या इच्छेने सुद्धा त्याचं मन दुर्बलता येते त्याच्या मनामध्ये. आणि म्हणूनच ही लक्षणं अर्जुनाच्या दुर्बलतेमध्ये, त्याच्या मनामधल्या करुणेमुळे होती, तर भगवंतांच्या शुद्ध भक्तांच्या ठिकाणी आढळणाऱ्या सहृदयतेमुळे होती. कारण तो निर्मळ होता हो मनाने. आणि म्हणूनच त्याला आपल्याच भावंड कितीही वाईट वागला दुर्योधन, तरी तो आपला भाऊ आहे ही भावना मात्र त्या अर्जुनाच्या मनात गेली नव्हती. कारण तो लाडका भक्त, तो भक्त होता, तो भगवंतांचा भक्त आहे. आणि त्या भक्ताच्या मनयामध्ये निश्चितच ही सहृदयता आपल्याला जाणून येते. आणि म्हणूनच हे सद्गुण त्या अर्जुनाच्या मनामध्ये आपल्याला दिसतायत. पुढे जाऊन आपण बघतोय माझ्या संपूर्ण शरीराला, मग अर्जुनाची काय अवस्था झाली. कारण जो विषाद झालाय, विषण्ण झालाय, त्या मनामध्ये त्याला वाटतंय की मला, त्याच्या मनामध्ये करुणा निर्माण झाली आणि तो त्या करुणेने म्हणतोय माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटलेला आहे, माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिलेले आहेत, हातातून गांडीव धनुष्य गळू लागलेलं आहे आणि त्वचेला दाह होतो आहे. असं सगळं वर्णन केलेलं आहे त्या अर्जुनाच्या त्या क्षणाचं. मला यापुढे थोडा वेळ सुद्धा उभं राहणं शक्य नाहीये. मला स्वतःचाच विसर पडत चाललाय. माझं मन चक्रावून गेलंय. हे केशवा, हे कृष्णा, मला केवळ विपरीत घडण्याचीच लक्षणं दिसतायत. मग या केशवाला म्हटलंय, ज्यांनी केशी नावाच्या त्या असुराला मधुसूदन म्हटलेलं आहे, ज्यांनी मधु नावाच्या असुराचा वध केलाय, अशा या कृष्णांना जे जे सगळ्यांना आसक्त करणारे असे कृष्ण आहेत, हे याला अर्जुन सांगतायत की मला काहीतरी विपरीत होण्याचीच ही लक्षणं वाटतायत आणि मी हे युद्ध निश्चितच करू इच्छित नाही. आणि म्हणून अर्जुन पुढे जाऊन म्हणतायत, या युद्धामध्ये माझ्या स्वतःच्याच नातलगांना ठार मारून त्यातून कोणाचं आणि कसं कल्याण होणार आहे हे मलाच कळत नाही. हे कृष्णा, त्यापासून प्राप्त होणारं विजय, सुख आणि राज्य याची इच्छा देखील मी करू शकत नाही. कारण ज्याला, मग जो अर्जुन बघा, मग तात्पर्यामध्ये प्रभुपादांनी खूप सुंदर दिलं
स्वतःचा वास्तविक स्वार्थ हा श्री विष्णू आणि श्रीकृष्ण यांच्यामध्येच आहे. यांचे बद्ध जीवांना अज्ञान असते. यासाठीच ते शारीरिक संबंधामुळे आकर्षित होतात, कारण अशा संबंधांमुळे आपण आनंदी होऊ शकू असं त्यांना वाटत असतं. जीवनाबद्दलच्या अशा अंधकल्पनेमुळे त्यांना भौतिक सुखाच्या त्या गोष्टींचं कुठेतरी आकर्षण असतं. पण अर्जुनाला क्षत्रियांच्या नीतिमूल्यांचा सुद्धा विसर पडल्याचं. मग अशा ठिकाणी अर्जुन इतका करुण झालेला आहे की त्याने असं सांगितलं जातं, दोन प्रकारच्या व्यक्ती, उदाहरणार्थ श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष आज्ञेनुसार युद्धभूमीमध्ये लढता लढता मृत्यू पावणारा क्षत्रिय आणि आध्यात्मिक जीवनाला पूर्णपणे वाहून घेतलेला संन्यासी, या दोन प्रकारच्या व्यक्ती मृत्यूनंतर शक्तिमान आणि दैदित्यमान अशा सूर्यलोकामध्ये प्रवेश करण्यास पात्र होतात. आता बघा, इथे या तात्पर्यामध्ये खूप सुंदर असं प्रभुपादांनी दिलेलं आहे. मग कशा प्रकारे, तर हे जर ज्या व्यक्ती ह्या पुण्यकर्मामध्ये, मग जो क्षत्रिय आहे, जो युद्धामध्ये लढून मग पुढे जाऊन भगवंतांनी सांगितलंय, तुला आनंद का वाटत नाहीये? कारण हे युद्ध तू जर जिंकलास तर तुला या पृथ्वीवरच निवास करायचा आहे, आणि हे युद्ध तू अधर्माच्या विरुद्ध लढतोयस. तुला या युद्धात लढता लढता जरी मृत्यू आला तरीही निश्चितच तुला स्वर्गलोक प्राप्त होणार आहे. आणि मग आध्यात्मिक, आणि याचीच तुलना संन्यास घेतलीये, की ज्यांनी आध्यात्मिक जीवनाला भगवंतांच्या सेवेमध्ये वाहून घेण्यासाठी ज्या संन्यासत्व घेतलेलं आहे, त्यालाही कुठेतरी त्याच सुखाची प्राप्ती होणार आहे. निश्चितच त्या सूर्यलोकामध्ये ते करण्यास प्राप्त होऊ शकतात, ते पात्र ठरू शकतात. परंतु अर्जुनाला मात्र हे युद्धच करायचं नाहीये. आता त्यांनी जी कारणं सांगितलेली आहेत की त्याच्या मनात करुणा आहे, त्याला आनंद वाटत नाहीये, आणि तो एकीकडे म्हणतोय की मला या सगळ्याचं पाप वाटतंय. आणि हे का वाटतंय तर बघा, त्याच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टींचं कशा प्रकारे संभ्रम झालेला आहे. आणि या सगळ्याला सांगताना थोडंसं पुढे आपण जातोय, कारण काही श्लोकांमध्ये तेच अर्थ दिलेले आहे. परंतु इथे अर्जुन भगवंतांना सांगतायत, हे गोविंद, ज्यांच्यासाठी आम्ही राज्याची, सुखाची, जीविताची देखील इच्छा करावी, तेच जर आता या रणांगणावर युद्धाकरता सज्ज झाले आहे, तर मग आम्हाला या सर्वाचा काय लाभ आहे? हे मधुसूदन, जेव्हा गुरुजन, वडील, पुत्र, आजे, मामे, सासरे, नातवंडे, मेहुणे आणि इतर नातलग आपल्या जीवनाचा, संपत्तीचा त्याग करण्यास तयार आहेत आणि माझ्या समोर उभे आहेत, तेव्हा जरी त्यांना मी ठार मारलं आणि त्यांना मारण्याची इच्छा तरी मी का करावी? कारण ते स्वतः तयार आहेत, तिथे मृत्यूला सामोरं जायला तयार आहेत. तर हे जनार्दना, मी पृथ्वीच काय, तर या तिन्ही लोकांच्या राज्याच्या बद्दलही मी त्यांच्याशी लढण्यास तयार नाही. धृतराष्ट्राच्या पुत्रांना मारून आम्हाला कुठला आनंद मिळणार आहे? म्हणून इथे अर्जुनाला वाटतंय की मला काय आनंद मिळणार आहे? त्याला कुठलाही आनंद वाटत नाही, की जिथे त्याच्या समोरच जे युद्धासाठी उभे आहेत, हो, जे जीव द्यायला तयार आहेत, जे आपल्या संपत्तीचा, जीवनाचा त्याग करून तिथे उभे आहेत, अशांशी युद्ध करून मला काय आनंद घ्यायचा आहे त्याच्यातनं? मी काय आनंद मिळवणार आहे त्याच्यातनं? मला अजिबात यांच्याशी युद्ध करण्याची इच्छा नाही. माझ्याच भावंडांना मारून मला कुठल्याच प्रकारचा आनंद मिळू शकत नाही. आणि म्हणूनच मग अर्जुन भगवंतांना खूप परोपरीने सांगतायत, या आततायी आक्रमकांना आम्ही जर ठार मारलं तर आम्हाला पापच लागणार. बघा, जिथे कुठेतरी करुणा आहे मनामध्ये, आनंद वाटत नाही, आणि आता त्यांच्याच समोर त्यांचे जे नातलग आणि त्यांचे मुख्य गुरु उभे आहेत, त्या गुरु हत्येचं सुद्धा आम्हाला पाप लागू शकतं, हे अर्जुन सांगतायत. हरे कृष्ण माताजी वाचाल, संजना माताजी. आपण एक 2 मिनिटात थांबवतोय आणि आपण हा अध्याय पुढे थोडासा नेऊया पुढच्या वेळेला. एक 10 श्लोक राहतील, पण आपण पुढे पूर्ण करूया. हरे कृष्ण संजना माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण वाचा माताजी, चालेल. या आततायी आक्रमकांना आम्ही जर ठार मारले तर आम्हाला पापच लागणार आहे. म्हणून धृतराष्ट्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही. पापापासून आम्हाला काय लाभ होणार आहे? हे माधव, आपल्याच नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होऊ? हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, मग इथे सांगताना वैदिक मताप्रमाणे कोण वाईट ठरू शकतात, कोण आततायी असतात, तर जे आपल्याच लोकांना विष देतात, घराला आग लावतात,
जे घातक आणि तीक्ष्ण शस्त्रानिशी हल्ला करतात, जे संपत्तीला लुटतात. बघा आपण या भौतिक जगामध्ये बघतोय आता एकमेकांच्या जीवावर उठलेत हो लोक भौतिक संपत्तीसाठी. आणि हे मिळावं मला माझ्या वडिलांकडून, अहो वडिलांच्या जीवावर उठलेली लोक दिसत आहेत आपल्याला. असं हे कलियुग पुढे पुढे चाललंय. जो दुसऱ्याची जमीन बळकावतो, जो परपत्नीचं अपहरण करतो, अशा सर्व आतताईंचा वध केल्याने कोणत्याही प्रकारचं पाप लागत नाही. अशा आतताईंना मारणे हे सामान्य मनुष्याला शोभेल असेच आहे. पण अर्जुन हा सामान्य मनुष्य नव्हता. स्वभावतः तो साधू वृत्तीचा होता. त्यांच्याशी तो साधू वृत्तीला अनुसरूनच वागू इच्छित होता. म्हणून जरी हे सगळे लोक वाईट वागत असले, हे सगळे लोक त्याच्या ज्या अधर्माने वागत असले, आता कृष्ण त्याला ज्ञान देताना सगळं समजावणारच आहेत, परंतु हे वैदिक मताचा बेस सांगितलेला आहे. आणि म्हणून इथे अर्जुनाचा निर्मळपणा, अर्जुनाचा जे साधूपणा आहे तो पूर्णपणे सांगितलाय. आणि इथे सांगितलं जात आहे की अर्जुन मात्र या वृत्तीशी कुठेतरी साजेसं वागतोय आणि त्याला अनुसरून वागतोय की मला या लोकांशी युद्ध करायचंच नाही, मला यांना ठार मारायचं नाहीये. जरी ते वाईट वागत असले तरी मला माझ्या भावंडांविरुद्ध युद्ध करायचंच नाहीये, मला हे युद्धच करायचं नाहीये. आणि म्हणून त्या सगळ्याची कारणं देऊन कुठेतरी अर्जुन या सगळ्या युद्धापासून लांब जात आहे. हे जनार्दना जरी लोभाने प्रभावित, एवढा एक लास्ट श्लोक आपण घेऊया. हे जनार्दना जरी लोभाने प्रभावित झालेल्या या लोकांना आपल्या कुटुंबाची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्रांशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरी सुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधाची जाण असताना आम्ही अशा पापकृत्यामध्ये का सहभागी व्हावं. जो दुर्योधन वागला तो वागला हो, त्यांनी फसवलं, त्यांनी वाटेल तसा वागला, त्यांनी राज्य घेतलं, पत्नीचा ज्या युधिष्ठिराने आपल्या पत्नीला डावास लावलं, त्या पत्नीला सुद्धा पांडवांच्या जिंकण्याचा प्रयत्न ज्यांनी केला, असा दुर्योधन हे वागू शकतो. परंतु कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधाची जाण मी माझ्याच कुटुंबाशी युद्ध करतोय आणि माझ्याच कुटुंबातील लोकांना मी मारणार आहे, हा अपराधी भावना आहे माझ्या मनामध्ये. आणि ही अपराधी भावना निश्चित मला पाप करण्यासाठी उद्युक्त करते असं मला वाटतंय. आणि या सगळ्यातून माझ्याकडून हे निश्चितच पापच होणार आहे. आणि माझी याच्याबद्दल अशी माझी बिलकुल तयारी नाहीये. माझं मन याच्यासाठी अजिबात तयार नाहीये. तर आपण इथे थांबूया, हा श्लोक इथे थांबवूया आपण. आणि म्हणून मी काही श्लोक जे फक्त नावं सांगतायत पहिल्या अध्यायामध्ये आपण हे सगळं तात्पर्य, आणि म्हणून मी फक्त इंग्लिश स्लाइड्स घेतल्या नाही, त्याचा थोडासा आधार घेते आणि मुख्य मराठीनीच जाते. आपलं प्रभुपादांचं भाषांतर आणि तात्पर्य याच्याशीच आपण निगडीत आहोत. आणि म्हणून त्यातले जे मुद्दे आहेत, जे 18 दिवसांच्या अध्यायामध्ये आपण पूर्णपणे निरूपण नाही करू शकलो, तोच हा प्रयत्न असणार आहे. आणि म्हणूनच या तात्पर्यातले काही मुद्दे मी तुमच्यासाठी वाचते. तर आपण निश्चित काही श्लोक राहिलेत, मला वाटतं 39, 40, 41 तुमची इच्छा असेल, पण एनिवे पुढचे 4-5 श्लोक घेऊन आपण दुसरा अध्याय नक्की त्याच आधारे सुरू करू शकतो. त्यामुळे मला काहीच हे नाही, हरकत नाहीये. आपण इथे थांबूया 38व्या श्लोकाला. आणि कुठेतरी आपले 1-2 मुद्दे अजून आहेत, त्याबद्दल आपण निश्चित पुढच्या अध्यायामध्ये चर्चा करूया. तर इथे आपला पहिला अध्याय थोडासा अंशतः समाप्त होतोय. आणि आपण जे काही उरलेले 5-6 श्लोक आणि ते जे काही त्याचं कन्क्लुजन आहे, हे सगळं बघून आपण दुसऱ्या अध्यायामध्ये पुढे जाऊ. तर अशाच प्रकारे आपण या टप्प्यावरचा अभ्यास अशाच प्रकारे करूया की जिथे आपल्याला थांबायला लागलं तरी चालेल, त्याच कनेक्शन. कारण जसं मी आधी म्हटलं, हे माळेसारखे आहेत सगळे अध्याय आणि एकमेकांशी गुंफलेले आहेत. त्यामुळे जरी आपण थांबलो तरी काळजी करू नका, तुम्हाला पुढे नेताना मी त्याची कुठेतरी निश्चित उजळणी होणार आहे. तर अशा प्रकारे आपण आज विश्लेषण स्वरूपामध्ये मी शेअरिंग थांबवते, मी रेकॉर्डिंग थांबवते आणि